नमस्कार मित्रांनो, वाघ्या किरण चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काल आपण कालाघोडा झालं, त्याच्यानंतर खरं तर माझा जो मोठा मामा आहे त्याचा वाढदिवस होता. सो तो सेलिब्रेट करत होतो आम्ही, तर त्याची व्हिडिओ बनवणार होतो. पण एवढ्या घाईघाईमध्ये झालं कारण की आम्हाला तिथून परत कांजूरमार्गवरून आम्हाला बदलापूरला यायचं होतं. सो त्याच्यामुळे घाईघाईमध्ये आम्हाला काही व्हिडिओ बनवता नाही आला. घाईघाईमध्ये सगळं झालं, रेडी बॅग पॅक करणं हे ते. आणि त्याच्यानंतर आता मी आलोय मामाच्या गावी म्हणजे निमगाव साव्याला. तर मामाच्या गावची जत्रा आहे आज आणि उद्या. मेन उद्या आहे, आज काठी पालखी पूर्ण आहे. सो आज काठी पालखी आहे. ते काय असतं कसं असतं ते तुम्हाला दाखवायला तर मी गावात जातो. म्हणजे हे मळ्यामध्ये मी मामाच्या, तर मी गावात जाणार आहे. मी आणि सिद्धूच आहे सध्या. बारका मामा येत नाही कारण का उन्हाचा जरा त्रास होतो, डोकं विकत दुखतं. मोठा मामा त्यांनी डबल टिपल शिफ्ट केली आहे म्हणून त्याची झोप झाली नाहीये, म्हणून तो पण येत नाहीये. आता आपण मस्त मामीच्या हातचे पुरणपोळी खाल्ली आहे. पुरणपोळी खाऊन झाली आहे. आता आम्ही चाललोय गावामध्ये. मी आणि सिद्धूच सध्या विघ्नाला यायचं होतं पण बोलले नको. आणि मग संध्याकाळी आम्ही खंडोबाला, जिथे आम्ही गाडी घेऊन गेलो होतो, किंवा तुम्ही खंडोबाची पण व्हिडिओ बघितली असेल आपल्या चॅनलवर. सो आम्ही तिकडे जाणार आहे खंडोबाला आणि मग तिथे आम्ही तळी भरणार आहे. तळी भरून झाल्यावर परत येऊ. सध्या आज आपण काठी पालखी बघायला कशी असते काय असते. मी खूप वर्षांनंतर चाललोय काठी पालखी बघायला. याच्या आधी जत्रेला म्हणजे लॉकडाऊनच्या पण आधी 2-3-4 वर्ष आधी बघितलं मी. त्याच्यानंतर काय जत्रा बघायलाच भेटली नाही. सो आता मागच्या वर्षी पण येणार होतो पण तेव्हा बैलगाड्या काहीच नव्हतं, तर त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं. सो ह्या वर्षी बैलगाडे पण आहेत, ते सगळे उद्या आहे. सो उद्या काय काय असेल ते उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. आता जाऊया काठी पालखी बघायला सिद्धू सोबत. सिद्धू आपला ड्रायव्हर आहे पण गाडी घेऊन न जाणार आहे. फर्स्ट टाइम मी मागे बसणार आहे आणि कोणतरी गाडी चालवणार आहे. सो आता आपण भेटूया डायरेक्ट गावामध्ये. आता मी गावामध्ये विचारलं की काठी पालखी कुठे आहे, ते लोक बोलले खंडोबाला गेली आहे. सो आता गावात आपल्याला नाही भेटली, आता डायरेक्ट खंडोबाला जाऊया. जो खंडोबाचं मंदिर डोंगरावर आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही बघितले असेल आपल्या चॅनलवरती आधी. तर त्याच आपण खंडोबाला चाललोय. जाऊया तिकडे आणि बघूया तिकडे भेटते का आता काठी पालखी. तो आता पोरगा, एक लहान पोरगा बोलला आहे की तिकडे गेली आहे. एक्झॅक्टली माहिती नाही गेली की नाही. लेट्स सी. जाऊ आता. मस्त आहे ना. मागे फर्स्ट टाइम असं मागे बसतोय आणि मी व्हिडिओ काढतोय. खूप भारी वाटतंय. आवाज, लेट्स सी आवाज येतोय की नाही. ही जत्रेची तयारी चालू आहे. इथे सगळे असे दुकानं, स्टॉल्स जे काय असेल ते इथे खालती सगळे लागतील. हे स्टॉल इथे असतील. हा पूर्ण रस्ता ना, हा पूर्ण रस्ता, आता आम्ही ज्या रस्त्याने आलो हा पूर्ण रस्ता पॅक असेल. या साईडला काय लागणार नाही कारण या साईडला शेती आहे. तो इकडेच हे प्लेन केलंय दुकानं लावायला. आणि हा मेन, इथून आता आपल्याला वरती जायचं आहे. सिद्धूबरोबर फर्स्ट टाइम टर्निंग येतं, घाटा टाईप आहे. सो घाट टाईप बघू तुला जमते की नाही जमत आहे. आणि पुढे जे तुम्ही भोंगे दिसतात इथे आपले गाड्या असणार आहेत. सो उद्या आपण 4 व्हीलरनी नाही येणार आहे, बाईकनीच येणार आहे कारण हा पूर्ण पॅक असणार आहे. आणि हा घाट आहे, घाटाचं काम चालू आहे सध्या. बघता तुम्ही घाटाचं काम चालू आहे. सो इथे बैलगाड्या असणार आहे. आणि आमच्या इकडे बैलगाड्याचे खूप नादिक लोक आहेत. किती नादिक आहे ना ते तुम्हाला उद्या दाखवतो. तुम्ही फक्त बघाच. सिद्धूची ड्रायव्हिंग बघूया वरती चढताना. सिद्धू कसा नेतोय गाडी. या डोंगरावरती आपल्याला जायचं. छोटा डोंगर आहे, जास्ती मोठा नाही आहे. होप सो तुम्हाला आवाज येत असेल. वरतून पण आवाज येत आहे, ते काय चालू आहे. ते मंदिर आहे ते खंडोबाचं. डेडको जय मल्हार. डोंगर तुम्हाला आठवतोय की नाही माहिती नाही. हा समोरचा डोंगर. जो आम्ही
पठारावर गेलेलो, तो समोरचा डोंगर त्याच्यावर गेलेलो, त्याची पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो ती पण तुम्ही बघू शकता. मी सध्या गावी आहे, सो लॅपटॉप कॅरी नाही केला आहे, सो आई बटनवर मी ती लिंक देऊ नाही शकत, पण मुंबईला गेल्यावर नक्की मी तुम्हाला आई बटनवर लिंक देईल, तर तुम्ही ती व्हिडिओ पण बघू शकता. तो डोंगरावर आपण पार केलेला आणि त्याच्यावरनं सिद्धा पडला होता, मजबूतवाला पायाला लागलं होतं. आठवतं सिद्धू? हे त्यांनी ते कोणाला सांगितलं नाही, त्यांना त्याचा फादर त्याला परत कुठे पाठवणार नाही, त्या भीतीने त्यांनी कोणाला सांगितलं नाही. ते आपल्याला सुमडीत समजलं, त्यांनी नंतर सांगितलं असं असं झालं आहे, सांगू नको नाही तर त्याचे वडील ओरडतील. आणि मस्त असं ग्रीनरी, हा व्ह्यू आहे ना भारी वाटतो. सकाळी यायचा नाही तर संध्याकाळी यायचा. हा बघा, पोचलो आम्ही खंडोबाच्या मंदिरात. सो आपण पोचलो आहे मंदिराच्या इथे. आवाज बिवाज येईल की नाही सांगता नाहीत, तो नाही आला तर सॉरी, काही करू नाही शकत. सो कलर बिलर केले छान असं मंदिराला. तो आम्ही वरती गेलो होतो, वरती काय पालखी अजून पोचली नाही आहे. तो मामाला कॉल केला होता, मामाला म्हटलं अरे आम्ही वरती गडावर पण पोचलो, याला गडच बोलला जातं, तो गडावर पण पोचलो. तिथे काय पालखी काय दिसत नाही, तर आपण दर्शन घेतले आणि आपण आता परत खालती निघालो आहे. मामा बोलला गावात कुठे असेल देवा मंदिर आहे तिथे बघ, तिथून घेऊन येतील. सो इथे कसं आहे तर आवाज येणार नाही, तर त्याच्यामुळे मला काय बोलता नाही येणार. मी ट्राय करेल आणि लेट्स सी कसं होतं आहे. वरची माईकवर बघा जोरात चालू आहे, त्याच्यामुळं काय ऐकायला नाही मला. आता आम्ही खाली उतरता तर परत गावात जाऊ आणि गावात बघू कुठे एक्झॅक्टली पालखी, आणि ज्यांनी आम्हाला येडा बनवा त्याला पण बघू. आता भेटू डायरेक्ट गावामध्ये परत एकदा, आणखी कुठे काय समजत नाही. गेस हा आवाज मामाच्या घरी जात होता, सो त्यांना वाटत होतं की पालखी निघाली. तो जे मी काठी पालखी बोलत होतो ही आहे काठी पालखी. तो ही काठी असते, त्याला चार बाजूने रशी, 4 का 3 बाजूने रशी आहेत. ती काठी पडली नाही पाहिजे किंवा तिला खालती ठेवायचं नसतं, त्याच्यासाठी ही काठी पालखी असते. ती काठी नाचवायची असते, तर ती काठी नाचवायची असते आणि अशी मोठी काठी आहे पूर्ण. तर ही काठी नाचत अशी आपण ज्या गडावर गेलेलो जिथे मंदिर होतं खंडोबाचं तिथे घेऊन जाणार आहे ती काठी. सो आत्ता स्टार्ट झाली आहे मंदिरापासून. तिथे हनुमानाचं मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे, मुक्ताईचं मंदिर आहे, सगळे मंदिर इथे गावचे. तो इथून चालू होत आहे. सो असं एक जण घेतोय, गावचे जे लोक आहेत ते लोक एक जण घेत आहेत. तो काठी पालखीचा मान तो एक घेऊन ती काठी नाचवत आहेत आणि मग त्याच्यानंतर हळूहळू करत काठी घेऊन जाते. आता 3 बाजूला रस्ते आहेत, 3 जणांनी पकडल्यात त्या. जर बॅलन्स करता नाही आली तर ते असं हे घेऊन जाणार. सो आता जे काठी नाचवत आहेत ते माझे जिजाजू आहे, म्हणजे भाऊजी आहेत. तर ते करतात, म्हणजे माझी जी चुलत बहीण आहे त्यांचे हजबंडच आहे जिजू. तो ते नाचवत आहेत, ते पण याच गावचे आहेत, माझ्या मामाच्या गावचे. आता त्यांनी घेतले काठीचा नाचवायचा मान. तो हेच कंटिन्यू असेल आणि हीच काठी पालखी करत ते वरती घेऊन जाते डोंगराला. तो आपण थोड्या वेळाने बघू, नाही तर आपण पण
सगळा त्याच्यावर पूर्ण भंडारा टाकला त्याच्या अंगावर. त्याच्याच अंगावर नाही टाकला मला तर अजून पण दाखवतो. ही पण हालत तीच केली आहे. तो ओळखीचा एक जण होता, त्याने आधी सिद्धूच्या अंगावर टाकलं आणि तो गेला. मला वाटलं माझ्या अंगावर नाही टाकणार. तो थोड्या वेळ इकडून तिकडून फिरला नंतर त्याला काय झालं काय माहिती, एकाच्या अंगावर टाकला आणि मग परत येऊन माझ्या अंगावर टाकला. आता सिद्धूच्या अंगावरचं आहे ना सगळं माझ्या डोळ्यात उडतोय भंडारा. तो हे बघा सिद्धूच्या हातात. तो अशी काठी पालखी काठी नाचवतात आणि मग ती काठी वरती घेऊन जाणार मंदिरात जिथे आपण गेलो होतो. तर आता आपण बघितली काठी पालखी एक्झॅक्टली काय असतं. नाचवतात काठी घेऊन. तो हे 3 जण बाजूला ती रशी पकडून असतात. स्पाईक झालं तरी पण तो भंडारा सिद्धूच्या सगळं माझ्या डोळ्यात जातं. तो बोलायला जमत नाही मला तुमच्याशी. आता आम्ही घरी जातो आणि मग नंतर आम्ही तळी भरायला जाणार आहे वरती. सो डायरेक्ट आता आम्ही तळी भरताना भेटतो. आता घरी जातो. अजून जास्त वेळ थांबलो असतो ना तर पूर्ण आम्ही पिवळं झालो असतो. सिद्धूमुळे पूर्ण त्याची जी डोक्यामध्ये ना ती सगळी माझ्या डोळ्यात गेली. आता तो वाकला ना ती हवा येते ना बुडून तर डोळ्यात गेली. तर आता मी डायरेक्ट घरी गेलो बोलतो कपडे बिपडे सगळे पूर्ण पिवळा झालाय मी. बोलतात ना सोन्याची जेजुरी, त्याच्यामुळे सोन्याची जेजुरी असतात. गोल्ड बिल नाही लागत आम्हाला. गोल्ड बिलची गरज नाही. हेच पूर्ण पिवळं करून टाकतात. सिद्धूची हालत. शर्ट बीट पण पूर्ण हे झालंय. हे बघा. असं बोललो होतो काठी पालखी झाल्यावर आता मी तळी भरायला वरती जाणार आहे खंडोबाला. सो तळी घेतलेत, देव घेतलेत, खंडोबा भैरोबा ते देव घेतलेत एका प्लेटमध्ये. म्हणजे एक हे असं रुमालामध्ये घेतलेत आम्ही, प्लेटमध्ये नाही सॉरी. सो ते सगळं घेऊन आम्ही आता वरती जाणार आहे खंडोबाला आणि मग तिथे तळी भरू. सो आपल्या बरोबर आता विघ्नेश आहे, सिद्धू आहे, मोठा मामा येणार आहे, त्याच्यानंतर बारका मामा राजू मामा येणार, सिद्धू येणार आहेत आणि आमचे आप्पा म्हणजे आमचे आजोबा आणि मामाचे त्यांचे आप्पा त्यांचे वडील ते पण येणार आहेत. सो आता आपण डायरेक्ट वरती भेटूया तळी भरताना. स्वतः जस्ट आपण भैरोबाचं दर्शन घेतलंय इकडे, त्याला निवड ठेवलं देवाला भैरोबाला. आता आपण जाणार आहे खंडोबाला. तिथं खूप मोठी लाईन आहे आणि हे मंदिर आहे रात्री जसं डेकोरेट केलंय. सो आता आपण तिकडे जाणार. आवाज येतो की नाही माहिती नाही. होप सो तुम्हाला आवाज येत असेल. ट्राय करू आपण. सकाळी टोळीमध्ये वाटायचं
आवडलं आपल्याला. तुझ्याकडे होती ना, माझ्याकडे ते पोरं घेऊन गेलते ना सिद्धून ते. फायनली आपलं दर्शन करून झालंय देवाचं. काय व्हिडिओ काढायला माझ्याबरोबर कोण नाही, तरी विघ्नाला देतोय थोडंफार, त्यांना पण जमत नाहीये. दर्शन करून झालं, मस्त असं लाइटिंग केलं, बघू शकता मागे पूर्ण दर्शन झालं. आता आपण परत निघा घरी आणि इथेच मी ब्लॉग माझा एंड करतो. आता डायरेक्ट उद्या भेटूया. उद्या काय काय मजा करणार आहे, काय असेल ते उद्या बघूया. गुड नाईट.